मुंबई सेंट्रल वरसून तामशी बरोबर ट्रेन पकडून आम्ही निघालो सुरत का. पहिला आधी शटर उघडून आमचा खावचा दुकान चालू केलं. चाय, उकड्या तांदळाचे लाडू, फळा असे खाजी खाय आणि काची असून पटरी बघत आम्ही उतरलो सुरत स्टेशन. स्टेशनच्या बाहेरसून भावेशची हिरवी पिवळी रिक्षा पकडून आम्ही पोहोचलो सुरतच्या सर्वात मोठ्या होलसेल मॅन्युफॅक्चर कंपनी. एक आणि दोन नाही तर तब्बल बिल्डिंगच्या 7 मजल्यावर कपडे भरलेले असत. कांताबेनने तर आमका साडीओ दाखवतो सपाटच सुरू केला. 50-100 रुपयापासून चांगले चांगले साडीओ असत. 1000-2000 नवरीसाठी पण भारीतले साडीओ असत. हैसर लय स्वस्तात कपडे मिळतात. तुमका दुकान घालूचा असात, बिझनेस चालू करूचो असात तर फक्त 25,000चे कपडे घ्या. तुम्ही तुमचा स्वतःचा दुकान घालू शकतास किंवा घर बसल्या ऑनलाईन पण विकू शकता. लेडीज जेंट्स पासून ते लहान पोरांचे सुद्धा हैसर कपडे मिळतात. हैतर भारी भारी घागरे 2000 पासून मिळतात. मी बारकाईन सर्व कपड्यांची चाचपणी करत असतानाच आईचो फोन इलो. आयक सांगले मी सुरत का इलय. हैसर बायकांचे बॉटम वेअर, मॅक्सी, नाईटी 50 रुपयापासून चालू होतं. मी आता दुकानच घालतोय. तावसर आये म्हणतात तू बाईल बोडोस, बायकांच्याच कपड्यांचा दुकान घालशील. तुम्ही आईकडे दुर्लक्ष करा. हैसर एकाच ठिकाणी सर्व कपडे मिळतात. वर ऍड्रेस आणि नंबर दिलाय. तुम्ही पण तुमचा व्यवसाय चालू करा.